चढणं सोपं आहे, पण उतरायला वेळ लागत नाही. तिथे टिकून राहणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आयुष्यात वर जाणं अनेकांना जमलं आहे, पण तिथे टिकून राहणं फार थोड्या लोकांना जमतं. चढणं सोपं असतं, कारण त्यावेळेस उत्साह असतो, लोक टाळ्या वाजवतात, प्रशंसा करतात आणि स्वतःवर प्रचंड विश्वास असतो. पण उतरायला वेळ लागत नाही. एक चुकीचा निर्णय, एक चुकीची सवय, एक चुकीचा माणूस आणि सगळं हातातून निसटतं. खरा प्रश्न हा नाही की तुम्ही किती वर गेलात. खरा प्रश्न असा आहे, तिथे टिकून राहण्यासाठी तुम्ही काय केलं. लक्षात ठेवा, आयुष्यात अनेक लोक एका टप्प्यावर यश मिळवतात. कोणाला पैसा मिळतो, कोणाला प्रसिद्धी, कोणाला पॉवर, तर कोणाला मानसन्मान. पण काही महिन्यात, काही वर्षात तेच लोक मागे का पडतात? कारण यश मिळवताना जे नियम पाळले गेले ते टिकून राहण्यासाठी विसरले जातात. इथेच लोक चुकतात. त्यांना वाटतं आता आपण खूप वर पोहोचलो, पण आयुष्य कुठे थांबतं का? एक साधं उदाहरण सांगतो. एक सामान्य घरातला मुलगा खूप कष्ट करून नोकरी मिळवतो. पहिल्यांदा सॅलरी हातात येते, आत्मविश्वास वाढतो, घरच्यांचा मान वाढतो. पण हळूहळू डिसिप्लिन सुटते. वेळेवर काम नकोसं वाटतं, लर्निंग थांबतं, इगो वाढतो. तोच मुलगा जो कधी हंबल होता, आता मला सगळं येतं असं समजू लागतो. काही वर्षात कंपनीत नवीन लोक येतात, जास्त मेहनती, जास्त अपडेटेड, आणि हा मागे पडतो. प्रश्न असा आहे, तो कमी हुशार होता का? नाही, तो टिकून राहण्यासाठी तयार नव्हता. इथे बुद्धिमान आणि मूर्ख यांच्यात फरक दिसतो. मूर्ख माणूस यशाला अंतिम डेस्टिनेशन समजतो, मात्र बुद्धिमान माणूस यशाला एक जबाबदारी समजतो. शहाणा माणूस वर गेल्यावर स्वतःमध्ये अजून सुधारणा करतो. चुकीचा माणूस वर गेल्यावर स्वतःला श्रेष्ठ समजतो. यशस्वी माणूस स्वतःच्या सवयी तपासतो. अपयशी माणूस परिस्थितीला दोष देतो. आता खरा मुद्दा येतो, टिकून राहणं का कठीण असतं? कारण तिथे भीती असते पडण्याची, तिथे मोह असतो शॉर्टकट घेण्याचा, तिथे इगो असतो मी कोण आहे हे विसरण्याचा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे कन्सिस्टन्सी लागते. रोज स्वतःला विचारावं लागतं, आज मी कालपेक्षा काहीतरी नवीन शिकलो का? माझ्यामध्ये आणखी सुधारणा केली का? पण हे प्रश्न सगळ्यांना झेपतात असं नाही. विचार करा, किती लोकांनी फिटनेस ट्रेनिंग सुरू केली असेल आणि सोडून सुद्धा दिली असेल. किती लोकांनी बिझनेस सुरू केला असेल आणि डिसिप्लिन सोडून दिली असेल. किती लोकांनी नातं जपायला सुरुवात केली असेल, पण रिस्पेक्ट ठेवणं विसरले असतील. चढणं सोपं असतं, कारण सुरुवातीला मोटिवेशन असतं. टिकून राहणं अवघड असतं, कारण तिथे कॅरेक्टर लागतं. हे लक्षात ठेवा, यश मिळाल्यावर तुमची खरी परीक्षा सुरू होते. पैसा आला की तुमची मूल्य बदलतात का? प्रसिद्धी आली की तुमचं वागणं बदलतं का? पॉवर आली की तुम्ही इतरांना कमी लेखता का? जर उत्तर हो असेल, तर समजा तुम्हाला उतरायला वेळ लागणार नाही. पण आशा इथेच आहे, टिकून राहणं शिकता येतं. रोज स्वतःला ग्राउंडेड ठेवा. शिकणं कधीही थांबवू नका. तुमच्या रूट्स विसरू नका. ज्या सवयींनी तुम्हाला वर नेलं त्या सवयी जपून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सेल्फ रिस्पेक्ट पैशापेक्षा आणि पदापेक्षा मोठा ठेवा. मित्रांनो, आयुष्य म्हणजे फक्त शिखर गाठणं नाही. आयुष्य म्हणजे त्या शिखरावर उभं राहून स्वतःला सावरणे. वर जाणारे खूप असतात, पण टिकणारे इतिहास घडवतात. आज एकच टेकवी लक्षात ठेवा, चढणं तुमच्या मेहनतीवर अवलंबून असतं, पण टिकून राहणं तुमच्या स्वभावावर ठरतं. आयुष्याचा खरा खेळ इथेच सुरू होतो, कारण मेहनत तुम्हाला वर घेऊन जाते, पण स्वभाव तुम्हाला तिथे थांबवतो. वर पोचल्यावर सगळं बदलतं. लोकांचं वागणं बदलतं, तुमच्याबद्दलचं मत बदलतं, आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे तुमचं स्वतःबद्दलचं भान बदलायला लागतं. इथेच अनेक जण हरतात, कारण ते शिखरावर उभे असतात, पण मनाने खाली उतरायला सुरुवात झालेली असते. लक्षात ठेवा, इतिहास बघितला तर तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट दिसेल. शिखर गाठणारे हजारो लोक असतात, पण टिकून राहणारे काही मोजकेच. खेळात, व्यवसायात, करिअरमध्ये, नात्यांमध्येही. सचिन तेंडुलकरला सगळे महान का म्हणतात? कारण त्याने शतकं केली म्हणून नाही, तर इतकी वर्ष कन्सिस्टंट राहूनही त्याची नम्रता कधी कमी झाली नाही. तो रोज नेटमध्ये परत उभा राहिला, जणू काही तो
अजूनही नवीन खेळाडू आहे, हेच टिकून राहणं असतं. इथेच लोक चुकतात. यश मिळालं की ते समजतात की आता शिकायची गरज नाही, आता मला सगळं कळतं. हा विचार मनात घर करून बसतो आणि हा विचार म्हणजे डाऊनफॉलची पहिली पायरी असते. कारण जग थांबत नाही, स्पर्धा थांबत नाही, काळ बदलतो. जो बदल स्वीकारत नाही तो कितीही वर असला तरी खाली येतोच. थोडा विचार करा, किती लोक ओव्हरनाईट फेमस झाले, सोशल मीडियावर ट्रेंड झाले, पण काही महिन्यात कुठे गायब झाले, पत्ता सुद्धा लागला नाही. कारण फेम मिळालं पण ग्राउंडिंग नव्हतं, पैसा आला पण डिसिप्लिन नव्हती, लोकांनी प्रेज केलं पण क्रिटिझम पचवण्याची ताकद नव्हती. टिकून राहण्यासाठी फक्त कौतुक नाही तर सहनशीलता सुद्धा लागते. आता व्यवसायाचे एक उदाहरण घेऊ. एका छोट्या दुकानापासून व्यवसाय सुरू केलेला माणूस मोठा बिझनेसमन बनतो. सुरुवातीला तो प्रत्येक ग्राहकाला ओळखतो, क्वालिटी जपतो, शब्दाला किंमत देतो. पण यश मिळालं की अहंकार येतो. ग्राहक आपल्याकडे येणारच असा त्याच्यामध्ये ॲटिट्यूड तयार होतो आणि हळूहळू ग्राहक कमी व्हायला लागतात. मग तो म्हणतो मार्केट खराब आहे. पण नाही मित्रांनो, मार्केट खराब नाही, स्वभाव बदलला आहे. हे लक्षात ठेवा. शिखरावर हवा खूप जोरात असते. जसा माणूस वर जातो तसा प्रेशर वाढतो, क्रिटिझम वाढतं, एक्सपेक्टेशन्स वाढतात. इथेच स्ट्रॉंग कॅरेक्टर लागते. कारण वर उभं राहण्यासाठी बॅलन्स लागतो. थोडं जरी इकडे तिकडे झालं तरी घसरायला वेळ लागत नाही. इथे बुद्धिमान माणूस वेगळा असतो. तो स्वतःला रोज आठवण करून देतो, मी इथे पोहोचलो आहे, पण मी इथेच थांबणार नाही. तो फीडबॅक घेतो, चुका मान्य करतो आणि स्वतःला सुधारतो. मूर्ख माणूस मात्र स्वतःच्या यशाचे गुणगान गात बसतो आणि तो बोलत असतानाच काळ त्याला मागे टाकतो. आता जाणीव करून देणारा मुद्दा लक्षात ठेवा. टिकून राहण्यासाठी काही ग्लॅमरस गोष्टी लागत नाही. रोज वेळेवर उठणं, कामाशी प्रामाणिक राहणं, शिकत राहणं आणि माणसांशी नीट वागणं, या साध्या गोष्टीच मोठा बदल घडवतात. पण लोकांना साधं नको हवं असतं, त्यांना शॉर्टकट हवा असतो. पण शॉर्टकटने वर जाता येतं, तिथे टिकून राहता येत नाही. भीती इथेच आहे. तुम्ही आज शिखरावर असाल, पण जर तुमचा स्वभाव बिघडत असेल तर खाली येणं अटळ आहे. पण आशा ही आहे की जो माणूस वेळेत स्वतःला सावरतो तो पुन्हा मजबूत होतो. कारण टिकून राहणं ही एक कला आहे आणि ती शिकता येते. स्वतःला एक प्रश्न विचारा, आज माझं यश माझ्यामधील माणुसकी वाढवते का की कमी करते? आज मी वर गेल्यावर जास्त नम्र झालोय का की जास्त अहंकारी बनलो आहे? कारण उत्तर इथेच दडलं आहे. मित्रांनो, शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा. आयुष्यात वर जाणं हे तुमचं स्वप्न असतं, पण वर टिकून राहणं ही तुमची जबाबदारी असते. जी माणसं हे समजतात ती फक्त यशस्वी होत नाही तर आदरणीय बनतात. आणि इतिहास यशस्वी लोकांना नाही तर टिकून राहिलेल्या लोकांनाच स्मरणात ठेवतो. मित्रांनो, जर हे विचार तुमच्या मनाला पटले असतील तर कमेंटमध्ये मी टिकून राहणार असं टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.